मॅडमने कॉल केली होती आम्हाला, जी की त्यांच्या वॉशिंग मशीनमधनं व्हायब्रेशनचा प्रॉब्लेम होता. तर आपण आल्यानंतर लक्षात आलं की त्यांची वॉशिंग मशीन जी आहे ना अनबॅलन्स आहे. ठीक आहे, अनबॅलन्स जेव्हा बी वॉशिंग मशीन असते तेव्हा ना वॉशिंग मशीन व्हायब्रेशन जास्त करते, प्लस आतमध्ये पुढे येण्याचे चान्सेस जास्त असतात. ठीक आहे, जेव्हा बी मशीन फिरत असते RPM जास्त असतो, त्यामुळे ते साहजिकच आपण ते वॉशिंग मशीन ते मुवमेंट करणारच आहे. ठीक आहे, तर त्यासाठी आपण काय करावं लागेल, त्याला मशीन बॅलन्समध्ये असेल तरच ते व्हायब्रेशन कमी होणार आहे. अदर दॅन ते प्रॉब्लेम वाढतच जाणार आहेत आतमध्ये, कारण की टब जे असतं आतमध्ये ना जास्त RPM मध्ये फिरत असतो. तर त्याचा प्रॉब्लेम आहे, तर आपण यामध्ये सॉल्व्ह करू शकतो आपण.